पुंडलिक हा विठ्ठलाचा भक्त आपण जरी म्हणत असलो तरी तो काही विठ्ठलाचं नामस्मरण करत नव्हता, विठ्ठलाची पूजा करत नव्हता. त्याची पूजा होती ती आईवडिलांची सेवा, आणि त्या सेवेने प्रसन्न होऊन प्रत्यक्षात परमेश्वर त्याच्या दारात आला. पंढरपूर ही महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आहे, आणि हे सगळ्या ह्याच्यात म्हणजे बाकी कुठच्याच देवळामध्ये किंवा जो तुम्हाला फील येणार नाही तो पंढरपूरमध्ये येतो. पण इथं कोणाची जात त्याचा धर्म न विचारता प्रत्यक्ष पांडुरंगाच्या मूर्तीच्या पायावरती आपण डोकं ठेवू शकतो, त्या मूर्तीला स्पर्श करू शकतो. हे वेगळेपण ह्याचं आहे. या चोखोबा हे मंगळवेढ्याचे, ते अस्पृश्य जातीतून आलेले. पण एक आम्ही विचार करायला पाहिजे, अस्पृश्य जातीतून आले, त्यांना मंदिरात प्रवेश नाही मिळाला, पण त्यांची आठवण मात्र वारकऱ्यांनी आजपर्यंत काळजात जपून ठेवली. त्यांचे अभंग आजही लोक गातात. तुम्हाला मंत्रपाठ करावे लागतात, तुम्हाला काही कर्मकांड करावे लागतात, यज्ञ करावे लागतात, योगासनं करावी लागतात. इथे त्यांनी सोपा मार्ग सांगितलेला आहे उपासनाचा, नामस्मरणाचा मार्ग. आणि तुम्ही रामकृष्ण हरी म्हटलं ते झालं तुमचं काम, तुम्ही नामस्मरण करा. पण ह्याच्यामध्ये एक आहे की नाम आणि स्मरण मेकॅनिकल नाही. तर जे होते ते स्वतःवरती संस्कार करूनच संतपदापर्यंत पोहोचले ना, आणि त्यामुळे त्यांच्या गोष्टीमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दिसतात. त्यामुळे नामस्मरणासारखी सोपी उपासना पद्धती आहे, आणि त्याचबरोबर शिकवण आहे की रंजल्या गांजल्यांची तुम्ही सेवा करणं. मोकळं म्हणजे असं की आपण पूर्वग्रहाने किंवा पूर्व काही गोष्टी घेऊन जातो, त्याच्याऐवजी माणसाने स्वतःला मोकळं करावं, आणि मोकळं करावं आणि संतांच्या जीवनाकडे बघावं. संत कसे जगले, भागवत धर्म जो आहे तो तुम्हाला आतून बदलायला सांगतो. इंटरनल लिबरेशन मी असं म्हणेन की आपण ज्या सगळ्या सामाजिक रूढी परंपरा ज्या विषमतेशी संबंधित आहे आणि त्याच्यापासून आपण मुक्त होण्याची, कारण आपण संघर्ष करतो, काही करतो, हे एक्सटर्नल लिबरेशन आहे, बाह्य ज्ञाना बदलण्याचं. पण वासना माझ्याच मनात असतात ना, माझ्या वासना, माझ्या इच्छा आकांक्षा ह्याच्यापासून मला मुक्ती मिळायला पाहिजे, तर मला माझ्यावरती काम करायला पाहिजे. म्हणजे जे म्हणतात ना, सर्वेपी सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया, ही प्रार्थना जर प्रत्यक्षात आणायची असेल तर प्रत्येकाने, मला असं वाटतं की विठ्ठलाचं भक्त व्हावं. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा म्हणजे वारी, महाराष्ट्राची ओळख म्हणजे वारी, महाराष्ट्राचं वैभव म्हणजे वारी, संतांची शिकवण म्हणजे वारी, वारी म्हणजे भक्ती, समता आणि आत्मशुद्धीचा अखंड प्रवास. आषाढी वारी हा केवळ पंढरपूरकडे जाणारा प्रवास नाही, तर तो प्रत्येक वारकऱ्याच्या मनातील भक्तीचा, श्रद्धेचा आणि आत्मशुद्धीचा मार्ग आहे. हजारो वारकरी टाळ मृदुंगांच्या गजरात ज्ञानोबा, तुकाराम आणि विठ्ठल विठ्ठल या अखंड नामघोषात पायी चालत असतात. उन्हाची तमा नसते, पावसाची भीती नसते, थकव्याची जाणीव नसते, कारण त्यांच्या हृदयात असते ती फक्त विठ्ठल भेटीची ओढ. वारीची सर्वात मोठी शिकवण म्हणजे समता. इथं श्रीमंत गरीब, लहान मोठा, जातपात, धर्म, भाषा किंवा पद यांचा कोणताही भेद राहत नाही. सर्व वारकरी एकाच दिंडीत चालतात, एकाच पंक्तीत जेवतात, एकमेकांची सेवा करतात आणि एकमेकांना माऊली म्हणून प्रेमानं संबोधतात. हीच खरी संतांची शिकवण. संत ज्ञानोबा, तुकोबा आणि इतर संतांनी आपल्या अभंगातून समाजाला प्रेम, दया, क्षमा, सेवा आणि नामस्मरणाचा अमूल्य संदेश दिलाय. त्यांची शिकवण आजही वारकरी संप्रदायाच्या रूपानं जिवंत आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं वारी, संतांची शिकवण आणि आपल्या दैनंदिन जीवनात या मूल्यांचा होणारा वापर, या सगळ्याच बाबत संवाद साधण्यासाठी माझ्यासोबत आहेत प्रसिद्ध मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत या संवादामध्ये. नमस्कार. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. सुरुवातीला मला हे जाणून घ्यायला आवडेल की पंढरपुरात विठ्ठल नेमका कसा काय आला आणि या पंढरपूरचं वेगळेपण काय आहे? पंढरपूरची गोष्ट इंटरेस्टिंग आहे. म्हणजे सगळ्यांना आपल्याला ती माहिती आहे पुंडलिकाची गोष्ट, पण आपण त्याच्यावरती विचार केला तर लक्षात येईल की हे वेगळेपण आहे. म्हणजे जगाच्या पाठीवरती कोणत्याही पुराणामध्ये, कोणत्याही धर्मग्रंथामध्ये अशी गोष्ट तुम्हाला आढळणार नाही. म्हणजे पुंडलिकाची ज्याच्यासाठी विठ्ठल पंढरपुरात आला, त्या पुंडलिकाची गोष्ट काय आहे की पुंडलिकाने आपल्या आईवडिलांची सेवा केली. म्हणजे त्याच्या सुरुवातीला तो आपल्या बायकोकडे आकर्षित झाला होता, इन्फॅच्युएट झाला होता, आणि त्या इन्फॅच्युएशनमुळे तो आपल्या आईवडिलांना बघत नव्हता.
आणि त्याच्यानंतर ते यात्रेला निघाले की यात्रेमध्ये तो आपल्या बायकोची काळजी घेत होता पण आईवडिलांची काळजी घेत नव्हता. आणि यात्रेत एके ठिकाणी ते थांबले, त्या ऋषींच्या घरी ते थांबले, म्हणजे त्या आश्रमामध्ये थांबले. आणि तिथं त्याला असं दिसलं की त्या ऋषींच्या आश्रम झाडायला गंगा यमुना प्रत्यक्षात येत आहेत मनुष्य रूप घेऊन. आणि मग त्याला त्याचं आश्चर्य वाटलं. त्याने विचारलं की तुम्ही इथं काय येतात? तर त्या म्हणाल्या की तुझ्यासारखी माणसं आमच्याकडे येतात आणि आपलं पाप धुतात आमच्यामध्ये, त्यामुळे आम्ही गढूळ होऊन जातो. आणि ह्या ऋषींच्या आश्रमामध्ये आम्ही साफसफाई केल्यानंतर आम्ही स्वच्छ होतो. मग या ऋषींची साधनं अशी काय आहे की ज्याच्यामुळे गंगा यमुना सुद्धा स्वतःमध्ये आलेलं पाप धुण्यासाठी म्हणून त्यांच्या घरी येऊन सेवा करतात? तर त्यांनी सांगितलं की ते आईबाबांची सेवा करतात. त्या ऋषींचं तपश्चर्या हीच आहे, उपासना हीच आहे की आईवडिलांची सेवा करतात. आणि पुंडलिकाला मग तिथून त्याचं हृदय परिवर्तन झालं आणि त्याने आईवडिलांची सेवा सुरू केली, अनन्य भावाने आईवडिलांची सेवा सुरू केली. म्हणजे गंमत अशी आहे की पुंडलिक हा विठ्ठलाचा भक्त आपण जरी म्हणत असलो तरी तो काही विठ्ठलाचं नामस्मरण करत नव्हता, विठ्ठलाची पूजा करत नव्हता. त्याची पूजा होती ती आईवडिलांची सेवा. आणि त्या सेवेने प्रसन्न होऊन प्रत्यक्षात परमेश्वर त्याच्या दारात आला आणि त्यांनी तिथं वीट भिरकावली की त्याच्यावरती उभा राहा, मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय. म्हणजे आईवडिलांच्या सेवेपुढे मला परब्रह्म प्रत्यक्षात आलं तरी त्याची पर्वा नाही. आणि मग त्याच्यानंतर पांडुरंग तिथंच तो राहिला आणि तो लोकांच्या ह्याच्यासाठी राहावा म्हणून पुंडलिकाने आईवडिलांना आंघोळीला म्हणून तो चंद्रभागेत घेऊन गेला, तो परतला नाही. आणि तिथून विठ्ठल तिथं उभा आहे. ही कथा जी आहे ती काय सांगते? मला असं वाटतं ह्या कथेकडे बघण्यासारखं आहे की मानवी जीवनामध्ये असलेल्या ज्या भावभावना आहेत, आपुलकी, प्रेम, जिव्हाळा, ज्याच्यावरती आपली सगळी कुटुंब संस्था आधारित आहे, तर ती गोष्ट अधोरेखित करणारी ही आहे. म्हणजे ही कथा ती अधोरेखित करते. आणि म्हणून मला असं वाटतं की ते खूप वेगळेपण आहे आणि एकमेव आहे असं मला वाटतं. अगदीच. आणखीन एक त्याचं वेगळेपण आहे या पंढरपूरच्या विठ्ठल दर्शनाचं, ते म्हणजे स्पर्श दर्शन होणारं हे महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे. इथं सगळे समान असतात. तिथं कुठेही, जसं मी सुरुवातीला उल्लेख केला होता की तुम्ही श्रीमंत आहात की गरीब आहात, तुमच्याकडे कुठलं पद आहे, तुम्ही किती कमवता, इथं हे काही राहत नाही. तुमचा जात काय, तुमची धर्म काय, हे काही पाहिलं जात नाही. सगळे समान असतात इथे. तर या दर्शनाविषयी तुम्ही नेमकं काय सांगाल? पंढरपूर ही महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आहे. आणि हे सगळ्या ह्याच्यातलं म्हणजे बाकी कुठच्याच देवळामध्ये किंवा जो तुम्हाला फील येणार नाही तो पंढरपूरमध्ये येतो. पंढरपूर आणि भक्ती, महाराष्ट्रातला जो वारकरी संप्रदाय, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रेम ह्या संकल्पनेवर आधारित आहे. आणि प्रेमामध्ये दुरावा नसतो, प्रेमामध्ये दुजाभाव नसतो. आणि हे तिथे दिसतं. म्हणजे तुम्ही इतर कोणत्याही मंदिरात गेलात तर तुम्हाला मूर्तीपर्यंत जाता येत नाही, तुम्हाला गाभाऱ्यातच जाता येत नाही, तुम्हाला बाहेर ठेवलं जातं. पण इथं कोणाची जात, त्याचा धर्म न विचारता प्रत्यक्ष पांडुरंगाच्या मूर्तीच्या पायावरती आपण डोकं ठेवू शकतो, त्या मूर्तीला स्पर्श करू शकतो. हे वेगळेपण ह्याचं आहे, जे कुठेच मला असं वाटतं की भारतामध्ये कुठेच नाही. ते एकमेव असं देऊळ आहे. आणि मी असं म्हणेन की हे पूर्वांपार चालू आहे, पण त्याच्यामध्ये अस्पृश्यांना मात्र स्पर्श करण्याचा अधिकार नव्हता. म्हणजे आजही तुम्ही पंढरपुरात गेलात तर मंदिराच्या बाहेर संत चोखामेळ्यांची समाधी आहे. चोखामेळ्यांना सुद्धा मंदिरामध्ये प्रवेश मिळाला नव्हता. पण 1947 स्वातंत्र्य मिळण्याच्या थोडं आधी महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन झालं आणि ते साने गुरुजींनी केलं. म्हणजे ज्यांना मातृहृदयी असं म्हणतात आणि ज्यांनी गीता प्रवचनं लिहिली, गीता हृदय लिहिलं, ज्यांनी धर्माचा अभ्यास करून भारतीय संस्कृती लिहिली, त्यांनी असा विचार केला की ह्या संतांनी दिलेली जी शिकवण आहे ती भेदाभेद, भ्रम, मंगळ मानणारी शिकवण आहे आणि ती प्रत्यक्षात यायला पाहिजे. तर मग विठ्ठलाच्या मूर्तीपर्यंत सगळ्यांना जाता आलं पाहिजे. आणि त्यांनी त्यावेळी 10 दिवस उपवास त्यांना करावा लागला आणि त्याच्यानंतर मनपरिवर्तन होऊन सगळ्यांना तिथं प्रवेश सुरू झाला. त्यामुळे मूर्तीपर्यंत आता कोणीही, कोणत्याही जाती धर्माचा माणूस पोचू शकतो. हे वेगळेपण आहे. तुम्ही अनेक त्यामागचे कंगोरे सांगितलात, त्याचं महत्त्व समजून सांगितलात. पण आता तुम्ही आणखीन एक उल्लेख केलेला आहे यामध्ये, तो म्हणजे संतांचा. आता वारी म्हणजे संत आले आणि आपली महाराष्ट्राची संत परंपरा ही फार मोठी आहे. त्यामध्ये पहिलंच नाव येतं ते म्हणजे ज्ञानोबा असतील, तुकोबा असतील आणि त्यांच्याबरोबर अनेक असे संत आहेत. त्यांनी समतेचा संदेश दिलाय, बंधुतेचा संदेश दिलाय आणि मानवतेचा संदेश दिलाय. तर या संत परंपरेविषयी समजून घ्यायला नक्की आवडेल.
मला वाटतं आपण पंढरपुरात गेलो आणि तिथं बघितलं, मी आत्ताच उल्लेख केला ज्या चोखोबांचा, हो. त्या चोखोबा हे मंगळवेढ्याचे, ते अस्पृश्य जातीतून आलेले. पण एक आम्ही विचार करायला पाहिजे, अस्पृश्य जातीतून आले, त्यांना मंदिरात प्रवेश नाही मिळाला, पण त्यांची आठवण मात्र वारकऱ्यांनी आजपर्यंत काळजात जपून ठेवली. त्यांचे अभंग आजही लोक गातात. त्यांच्याविषयी अशी कथा सांगतात की ते भक्तीत किती रममाण झाले होते. त्यांचा अंत जो झाला तो त्यांच्या अंगावरती भिंत पडली. ते मजूर होते, मजुरीचं काम करत असताना त्यांच्या अंगावरती भिंत पडली आणि त्याच्यातच त्यांचा अंत झाला. नंतर नामदेव महाराज तिथे गेले आणि त्यांनी त्यांची हाडं शोधून काढली आणि असं सांगतात की प्रत्येक हाड ते कानाकडे नेऊन बघायचे आणि त्याच्यातून विठ्ठल विठ्ठल असा जप, म्हणजे ज्याच्या हाडाहाडातून विठ्ठलाचा जप येत होता असे संत, म्हणजे ते विठ्ठलमयच होऊन गेलेले संत. आणि त्यांची समाधी त्यांनी विठ्ठल मंदिराच्या महाद्वाराच्या बाहेर बांधली. हे सुद्धा मला असं वाटतं की खूप मोठं असं क्रांतिकारी काम आहे. एखाद्या माणसाची, आणि ते सुद्धा अस्पृश्य, ज्याला देवळात घेतलं नाही, त्याची समाधी बांधण्याचं धैर्य नामदेवानी तिथं केलं. दुसरं दिसेल की महाद्वाराची जी पायरी आहे ती नामदेव पायरी म्हणून ओळखली जाते. नामदेवानी आपली समाधी कुठे असावी, तर पंढरपुरात येणाऱ्या प्रत्येक भक्ताचे मला पाय लागावेत, संतांचे नव्हे, माझ्यासारख्या तुच्छ माणसाचे सुद्धा पाय लागावेत. हा हंबलनेस, इतकी नम्रता मला वाटत नाही की आणखी कोणात दिसेल. म्हणजे नम्रतेचा परमोच्च बिंदू म्हणून नामदेव आपल्याला दिसतात. तुम्ही देवळात जाल तर देवळाच्या आतमध्ये एक वृक्ष आहे जो आता सुकलेला आहे आणि तो आहे कान्होपात्रेचा वृक्ष. कान्होपात्रा कोण? कान्होपात्रा ही एका श्यामा नावाच्या वेश्येची मुलगी आणि ती संत पदापर्यंत पोहोचली. म्हणजे वारकरी संप्रदायाने कोणाला संत म्हणून ऍक्सेप्ट केलं नाही. अस्पृश्यांपासून वेश्येपर्यंत कोणत्याही घरातून आलेल्या माणसांना वारकरी संप्रदायाने त्यांच्या याच्याप्रमाणे त्यांना ऍक्सेप्ट केलं आणि त्यांना संतत्वापर्यंत त्यांना नेलं. सगळ्या संतांचे तर आपल्याला माहिती आहेत, तुकोबा आपल्याला माहिती आहेत, ज्ञानोबा माऊली आपल्याला माहिती आहेत. आणि ह्या प्रत्येकाने दिलेली शिकवण, म्हणजे मला गंमत वाटते की इतर कोणताही तू जर हे बघितलास तर त्याच्यामध्ये जी उपासना पद्धती आहे ती कठीण आहे. तुम्हाला मंत्रपाठ करावे लागतात, तुम्हाला काही कर्मकांड करावे लागतात, यज्ञयाग करावे लागतात, योगासनं करावी लागतात. इथे त्यांनी सोपा मार्ग सांगितलेला आहे उपासनाचा, नामस्मरणाचा मार्ग. आणि तुम्ही रामकृष्ण हरी म्हटलं ते झालं तुमचं काम, तुम्ही नामस्मरण करा. पण ह्याच्यामध्ये एक आहे की नाम आणि स्मरण मेकॅनिकल नाही, म्हणजे तोंडाने पुटपुटत राहणं नाही, ती आठवण आहे. सतत देवाची आठवण तुम्ही ठेवा. हे एक महत्वाची उपासना पद्धती आहे. आणि दुसरं मला असं वाटतं की ह्या धर्माची शिकवण पण आपण विचारात घेतली पाहिजे. आणि मला असं वाटतं की ज्ञानोबा माऊलींनी जे म्हटलेलं आहे की जे जे भेटे भूत ते ते जाणीजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. भक्ती म्हटल्यानंतर आपल्याला नवविधा भक्ती येते, पूजा अर्चा वगैरे सगळ्या गोष्टी येतात. पण त्याच्याबरोबर पुढे जाऊन तुम्हाला भेटणारी प्रत्येक जिवंत जो जीव असेल तो साक्षात परमेश्वर आहे, हे सांगणं हे त्यांनी केलं. आणि त्याचाच प्रतिध्वनी तुम्हाला तुकाराम महाराजांच्या याच्यामध्ये येतं. साधू कोणाला म्हणावं, जे का रंजले गांजले त्याचे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. म्हणजे प्रेम, करुणा, आपुलकी, जिव्हाळा ह्याची शिकवण. खरं म्हणजे भक्ती म्हणजे प्रेम, देवावरचं प्रेम. आणि देव कुठे आहे? देव मूर्तीत तर आहेच, पण तो चराचरात भरलेला आहे. म्हणजे मुक्ताबाई म्हणतात विश्वपट ब्रह्मदोरा, म्हणजे देव नाही अशी जागा नाही. म्हणजे हे सगळं विश्व जर एक कापड म्हटलं तर ते कापड ज्या दोऱ्यापासून बनलेलं आहे ते ब्रह्म आहे. म्हणजे विठ्ठल हेच सगळ्या रूपाने भरलेलं आहे. आणि त्यामुळे मनाचा इतका विशालपणा संतांच्या मध्ये येतं की ते म्हणतात की खटनट यावे, म्हणजे जे खट्याळ आहेत, नाठाळ आहेत, त्या लोकांनी यावं आणि सुद्धा शुद्ध होऊन जावं. म्हणजे जिथं दुजाभाव ह्याचा तर नाहीच, पण ज्यांना आपण दुष्ट म्हणतो त्याही लोकांनी पवित्र होणं आणि त्यांचा म्हणजे ती जी प्रार्थना आहे ना, म्हणजे ह्या संप्रदायाचं मला एक वेगळेपण जे दिसतं ते असं की बाकीच्या संप्रदायामध्ये माझं देवा भलं कर असा एक हे असतो, आणि इथले जे संत आहेत ते म्हणतात मला भलं कर. म्हणजे ही प्रार्थना आहे की जे खळांची व्यंकटी सांडो,
जो दुष्टांचा वाकडेपणा आहे तो त्यांचा सांडू दे, त्यांना सत्कर्मामध्ये रती वाढू दे, त्यांना सत्कर्मामध्ये आवड निर्माण होऊ दे. तर हे चांगलं करणं, स्वतःवरती संस्कार करणं. आणि आपल्याला हे दिसतं की संत जे होते ते स्वतःवरती संस्कार करूनच संतपदापर्यंत पोहोचले ना. आणि त्यामुळे त्यांच्या गोष्टीमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दिसतात. त्यामुळे नामस्मरणासारखी सोपी उपासना पद्धती आहे आणि त्याचबरोबर शिकवण आहे की रंजल्या गांजल्यांची तुम्ही सेवा करणं. आता हे ज्यांनी सांगितलं त्यांनी फक्त सांगून नाही थांबले, त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा ते दिसतं. म्हणजे तुम्ही जर एकनाथ महाराज घेतले पैठणचे, तर त्या काळामध्ये 400-450 वर्षापूर्वी ह्या माणसांनी अस्पृश्यतेच्या विरोधात बंड केला. हा ब्राह्मण म्हणून जन्माला आलेला माणूस. म्हणजे तू विचार करू शकते, आजही आमच्या गावागावामध्ये अस्पृश्यता आहे, उच्च नीचता, जातीय उच्च नीचता पाळली जाते. पण त्या काळामध्ये एकनाथ महाराजांनी आपल्या घरी महाराजांना जेवायला घातलं आणि आपण स्वतः जाऊन महाराजांच्या घरी जेवले. हे प्रत्यक्ष कृतीशील म्हणजे ते करते संत मी म्हणेन, की फक्त बोलणं नाही. आणि हे प्रत्येक संतांचे म्हणजे माऊलींपासून तुकोबांपर्यंत अगदी निळोबारायांपर्यंत तुम्हाला हे दिसेल की कृतीच्या पातळीवरती संतांनी त्यांच्या समोर असलेले प्रश्न, त्यांच्या आजूबाजूला असलेले प्रश्न ह्याला करुणेने, दयेने, आपुलकीने, जिव्हाळ्याने सोडवण्याचा प्रयत्न केला. सर, तुम्ही जसं म्हटलं की संतांनी फक्त तुम्हाला नामस्मरण करा एवढंच सांगितलं नाही, तर त्याबरोबर मूल्यांची शिकवण सुद्धा तुम्हाला दिली आणि ती स्वतः प्रत्यक्षात आचरणात आणली आणि त्यानंतर त्यांनी उपदेश केला. पण याबरोबरच आता तुम्ही अनेक संतांची नावं घेतली, अगदी वेगळ्या धर्मातील सुद्धा संत आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले. म्हणजे एवढी मोठी ही संत परंपरा आहेच, पण समृद्ध संत परंपरा आहे. तर याविषयी मला समजून घ्यायला नक्की आवडेल. आपल्याला आश्चर्य वाटेल, कारण आपल्याला हे माहिती असतं की इथल्या मुस्लिमांनी इथली देवळं फोडली, हे आपल्याला माहिती आहे. पण मुस्लिम काही हे वारकरी संत होते. संत शेख महम्मद जे शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजे त्यांचे गुरु होते. आणि ह्या शेख महम्मदांची जी गोष्ट आहे की करुणा कशी असावी, म्हणजे माणसामध्ये करुणा, म्हणजे त्यांच्या जीवनात करुणा कशी होती, तर त्यांच्या घराण्यामध्ये मुलाण्याचं काम होतं. म्हणजे बकरे कापण्याचं काम हे होतं. आणि ते 15 वर्षाचे असताना त्यांना घरातून असं सांगण्यात आलं होतं की एका खळ्यावरती बोकड कापायचं आहे, तिथं जा. तिथं ते गेले आणि त्यांनी ते बोकड बघितलं. त्याच्या डोळ्यात बघून त्यांना असं वाटलं की ह्याला मी कापणार आणि मग ह्याला किती वेदना होईल. त्यांनी तो सुरा आपल्या करंगळीवरून फिरवला आणि रक्त आलं आणि जी वेदना आली त्याच्यानंतर लक्षात, मला जर इतकी वेदना होते तर ह्याला किती वेदना होत असेल. आणि त्याने त्याला नकार दिला, म्हणजे बकरं कापायला नकार दिला. म्हणजे करुणा ही जी गोष्ट आहे ती ह्या माणसामध्ये दिसते. म्हणजे करुणा शिकायची असेल तर शेख महम्मदांचं जीवन आठवणं, त्यांची ही कथा आठवणं. त्याच्याही पुढची गोष्ट म्हणजे शेख महम्मदांचे गुरु चांद बोधले. ह्या चांद बोधलेनी शेख महम्मदांना दीक्षा म्हणून जे दिलं ती ज्ञानेश्वरी होती. म्हणजे ज्ञानेश्वरी म्हणजे चांद बोधले ह्यासारख्या माणसाने एका मुस्लिम ह्याला ज्ञानेश्वरी दिली. आणि एकमेव शेख महम्मद नाहीत, दुसरे म्हणजे तुम्ही जर महिपतींचं हे बघितलं, भक्तिविजय बघितलं, तर त्याच्यामध्ये शाह मंतोजी बहामनी ब्रह्मणी म्हणून एका संताचा उल्लेख आहे. हा खरं तर बेदरच्या बादशाही घराण्यातला माणूस, पण ह्या माणसाचं हृदय परिवर्तन झालं आणि त्याच्यासाठी म्हणजे त्या हृदय परिवर्तनाची सुद्धा कथा फार रोचक आहे. झालं होतं असं की हा बादशाह आणि त्याची बेगम ही केळी आणि साखर खात आपल्या मनोऱ्यामध्ये बसली होती आणि केळी खाऊन साल ते खाली फेकत होते. आणि सर्वसाधारणपणे राजवाड्याच्या आजूबाजूला सैनिक असतात, त्यामुळे तिथं कोणी येत नाही. पण गंमत अशी की तिथं एक भिकारी माणूस आला आणि तो त्या साली उचलून खायला लागला. तेव्हा ते बेगमला खटकलं की आपल्या ह्याच्याजवळ येऊन कोणीतरी अशा भिकारी माणसाने हे होणं. तर बादशहाने म्हणजे त्या मंतोजींनी शिक्षेची ऑर्डर दिली की त्याला हे द्या, फटक्याची शिक्षा. फटक्याची शिक्षा द्यायला लागल्यानंतर तो माणूस रडायचं सोडून किंवा ओरडायचं किंवा पळायचं सोडून हसायला लागला. तेव्हा मंतोजींना आश्चर्य वाटलं की हा माणूस हसतोय का. त्याने विचारलं, का हसतोस तू, मी तुला शिक्षा केली. तो म्हणाला की मी साल खाल्ली तर मला इतकी शिक्षा मिळते आहे, तर ज्याने गर खाल्ला त्याला किती शिक्षा ठेवलेली असेल. जो महालाच्या जवळ आला म्हणून याला इतकी शिक्षा मिळाली, जो महालात राहतो त्याला किती शिक्षा मिळेल. आणि ह्या त्याच्या शब्दांनी त्यांचं परिवर्तन झालं आणि ते पंढरपूरला आले आणि ते पांडुरंगाच्या चरणी धरणं धरून बसले
3 दिवस ते 3 रात्री ते बसले आणि तिसऱ्या दिवशी साक्षात पांडुरंग त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यांना पांडुरंगाने विवेक सिंधूची प्रत दिली. अद्वैत वेदांतावरचा हा सगळ्यात जुना मराठीतला ग्रंथ विवेक सिंधू, आणि त्यांनी सांगितलं की कल्याणीला जा, बसव कल्याणी जे आहे तिथं सहजानंद म्हणून तुला गुरु मिळतील, त्यांच्याकडून तू हे शिकून घे. आणि मग ती विवेक सिंधूची प्रत घेऊन ते बसव कल्याणीला गेले आणि तिथं सहजानंदाने त्यांना लगेच नाही स्वीकारलं. त्यांनी सांगितलं की हे सगळं बाजूला राहू दे, आश्रमामध्ये सध्या कामाठी नाही आहे, लाकडं फोडून आणणारा माणूस नाही आहे, तर तू ते काम करशील का? म्हणजे एक बादशाह ज्याला वैराग्य आलं, पण ते वैराग्य स्मशान वैराग्य नव्हतं, म्हणून त्याने ते स्वीकारलं आणि त्यांनी लाकडं फोडण्याचं काम केलं. काही महिने लाकडं फोडण्याचं काम केल्यानंतर त्यांच्या गुरूंनी त्यांना सहजानंदांनी ॲक्सेप्ट केलं आणि त्यांना ज्ञानसागर म्हणण्या इतकं ते विद्वान झाले. त्यांनी लिहून ठेवलेले ग्रंथ आहेत, जसं शेख मोहम्मदांनी लिहून ठेवलेले योगसंग्रमासारखे ग्रंथ आहेत. तर हे वेगवेगळ्या धर्मातले, म्हणजे याच्याही पेक्षा अनेक संत मुस्लिम ह्याच्यातून आले की ज्यांनी आपल्या जीवनातून ही वेगळी शिकवण दिली, म्हणजे जी वारकरी संप्रदायाची शिकवण होती ती दिली. वारकरी संप्रदाय आणि संत परंपरा आपण समजून घेतली, पण जी त्यांनी मूल्य आपल्याला दिलेली आहेत, जी शिकवण दिलेली आहे, आता वारी म्हटल्यानंतर एक शिस्त असते. तुम्ही नुसतं चालत नाही तर ती शिस्त सुद्धा तुम्ही आचरणात आणत असतात आणि त्याचबरोबर संतांनी दिलेली ही जी शिकवण आहे ती आजच्या काळात आपण आचरणात कशी आणू शकतो आणि त्यातून आपले जे बदल असतील ते कशा पद्धतीनं होत असतात? मला असं वाटतं की आपण मोकळे स्वतःला राहिलं ना, आणि मोकळं म्हणजे असं की आपण पूर्वग्रहाने किंवा पूर्व काही गोष्टी घेऊन जातो, त्याच्याऐवजी माणसाने स्वतःला मोकळं करावं आणि मोकळं करावं आणि संतांच्या जीवनाकडे बघावं. संत कसे जगले, म्हणजे आपण एक सावतामाळ्यांचं उदाहरण घेऊ, अरणगावचे, म्हणजे काही मैलांच्या अंतरावरती असलेलं त्यांचं गाव पंढरपूरपासून, पण ते पंढरपुरात कधी नाही गेले. ते आपल्या शेतीतच राहायचे, त्यांच्या मळ्यातच राहायचे आणि कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी असं म्हणायचे. आणि त्यांच्या मळ्यामध्ये विठ्ठल आला, त्यांच्या मळ्यामध्ये ज्ञानेश्वर माऊली नामदेव महाराज आले, असे असलेले सावतामाळी. पण इथं आपण एक विचार करायला पाहिजे ना, ते फक्त शेती करत होते अशातला भाग नाही, ते स्वतःवरती काम करत होते. नाहीतर जर आपण असं म्हटलं की माणूस फक्त कामात असेल आणि आपलं काम करतोय म्हणजे तो संतपदाला जातो किंवा तो सावतामाळी होतच नाही. कित्येक माळी असतील ना जे शेती करत असतील, पण मग सावतामाळ्यांच्या मध्ये संत सावतामाळी आणि इतर जे माळी काम करणारे, शेती काम करणारे शेतकरी असतील, त्यांच्यामध्ये काहीतरी फरक असेल ना. मला असं वाटतं की हा विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणजे समजा सावतामाळ्यांना कोणीतरी असं म्हटलं असतं की आषाढी कार्तिकीला लोक पंढरपूरमध्ये येतात, तेव्हा तुझ्या शेतामध्ये अमुक लागवड कर, तुळशीची लागवड भरपूर कर म्हणजे तुळशी खपतील, किंवा फळफळावीची लागवड कर म्हणजे त्यावेळी जर तुला फायदा होईल, तर त्यांनी केलं असतं का? मला वाटतं त्यांनी ते केलं नसतं. दुसरं मला असं वाटतं की समजा त्यांना कोणी असं म्हणालं असतं की तुमच्याकडे एवढी बुद्धिमत्ता आहे, तुम्ही अभंग रचना करताय, त्यांचे जवळपास 45 अभंग आज उपलब्ध आहेत, तर तुम्ही राजवाड्यामध्ये गेलात आणि राजाचे कोणी हे राहिला दरबारामध्ये, तर तुम्हाला चांगली नोकरी मिळेल, तर त्यांनी स्वीकारलं असतं का? ते नाही स्वीकारलं असतं ना. म्हणजे हे जे वेगळेपण आहे ते आपण विचारात घेतलं पाहिजे. इथं मला दामाजी पंत पण आठवतात की जे मंगळवेढ्याचे सुभेदार होते. म्हणजे सरकारी नोकरीत असलेल्या माणसाने कसं वागावं, म्हणजे आपल्याला अनुभव काय आहे की आपण जेव्हा सरकारी यंत्रणेमध्ये जातो, आपण आरोग्य व्यवस्थेमध्ये जातो, म्हणजे तिथं असलेले डॉक्टर, तिथं असलेले नर्स आपल्याला वेलकम करतात? त्याचं उत्तर नकारात्मक आहे. आणि मला असं वाटतं की आपण दामाजी पंतांना अभ्यासलं नाही, दामाजी पंतांना आमच्या स्वभावामध्ये मुरवलं नाही, म्हणून असं होतं. दामाजी पंतांच्या काळामध्ये दुष्काळ पडला, मंगळवेढ्याचे ते सुभेदार होते, लोक त्यांच्याकडे मागायला यायला लागली. करुणामय माणूस होता, प्रेमळ माणूस होता, ते आपल्याकडचं धान्य देत होते. पण जेव्हा दुष्काळ पडतो तेव्हा किती धान्य देणार? त्यामुळे त्यांच्याकडे धान्य देण्याची एका ठराविक ह्याच्यानंतर क्षमता नव्हती. मग त्यांच्या ताब्यामध्ये असलेली जी गोदामं होती आणि ज्याच्यामध्ये सारा म्हणून धान्य गोळा केलं होतं, जी बादशाची गोदामं होती, त्यांच्याकडे चाव्या जरी त्यांच्याकडे असल्या तरी ती होती बादशाची, पण आपल्या अखत्यारीतली गोदामं उपासमारीने मरणाऱ्या जनतेसाठी दामाजी पंतांनी मोकळी केली. दामाजी पंतांनी मोकळी केल्यानंतर त्याची चुगली कोणीतरी राजापर्यंत, बिदरच्या बादशापर्यंत पोहोचवली आणि राजाने चिडला, साहजिक आहे, बादशाह चिडला आणि यांना धरून नेण्याची आज्ञा पाठवली. पण तोपर्यंत विठू महाराजचं रूप घेऊन बिदरच्या बादशाहाकडे गेला आणि त्याने ते जे धान्य होतं त्या धान्याचे सगळे पैसे अदा केले.
आता इथे कोणी म्हणेल की ते संत होते, त्यांच्यासाठी विठ्ठल स्वतः तिथे गेला. पण जेव्हा त्यांनी निर्णय घेतला तेव्हा त्यांना माहिती नव्हतं ना की पांडुरंग येणार आहे आपल्यासाठी. तेव्हा तर धोकाच होता ना की आपल्याला फाशी चढवलं जाईल, आपल्याला ठार मारलं जाईल, हे माहिती असताना त्यांनी हे केलं. मला वाटतं की संतांच्या जीवनामध्ये आपण काय करावं, म्हणजे आपण एखादी गोष्ट करत असताना हा निकष असेल की माझ्या जागी समजा तुकाराम महाराज असतील तर त्यांनी काय केलं असतं, माझ्या जागी जर दामाजी पंत असते तर त्यांनी काय केलं असतं, असा विचार करून जर आपण बघायला लागलो तर मला असं वाटतं की याची उत्तरं सापडतील. म्हणजे लोक अलीकडे भ्रष्टाचाराचा हे करतात आणि आपण सर्रास असं म्हणतो. माझं म्हणणं असं आहे की आपण तुकाराम महाराजांना आपल्यात मुरवलं नाही, तुकाराम महाराजांचा आम्ही अभ्यास केला नाही. म्हणजे तुकाराम महाराजांची अशी एक गोष्ट सांगतात की शिवाजी महाराज त्यांच्यावरती खुश झाले होते आणि त्यांनी तुकाराम महाराजांना नजराणा पाठवला. कोणत्याही मुस्लिम बादशाने, क्रूर बादशाने नाही, रयतेच्या राजाने, प्रजाहितदक्ष राजाने नजराणा पाठवला आणि तो सुद्धा खुश होऊन पाठवला, काही मागितलं होतंच नाही. तुकाराम महाराजांनी तो नजराणा परत पाठवला. ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे ना. जे आपण कमावलं नाही, जे आपलं नाही, ते आपण फुकट तरी का घ्यावं. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की जिथे कीर्तन करावे तिथे अन्न न सेवावे. म्हणजे जिथं जाऊन तुम्ही कीर्तन, कारण कीर्तन ही नवविधा भक्तीपैकी एक मार्ग आहे, तो कीर्तन भक्ती. म्हणजे जर तुम्ही ती भक्ती करत असाल तर त्याचे तुम्ही पैसे कसे घेणार. त्यामुळे हा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे ना, तो संतांच्या जीवनातून आपल्याला दिसतो. एक दोन संत सोडले, म्हणजे एकनाथ महाराजांसारखे संत सोडले, तर बाकीच्या सगळ्या संतांचं जीवन हे कठीण होतं. म्हणजे ऐहिक दृष्ट्या, सांपत्तिक दृष्ट्या मी म्हणतो, म्हणजे त्यांना रोजच्या विवंचना होत्या, अडचणी होत्या आणि त्यांना ते भिडतच जीवन जगायचं होतं. म्हणजे आज जर कोणीतरी असा एक्सक्यूज सांगायला की आम्हाला संतांचं जीवन कसं जगता येईल हो, तर त्यावेळेच्या संतांचं जीवन आपण बघावं की ते किती कठीण होतं. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या नावावरती 1 इंच तरी जमीन होती या पृथ्वीवरती. झोपडीत राहिले होते ना, म्हणजे ताटी उघडा ज्ञानेश्वर, म्हणजे झोपडीची ताटी होती, नुसतं एक ह्याचं हे होतं. अशा गरिबीत हे संत राहिले, पण प्रचंड समृद्धीत राहिले ना. म्हणजे विठ्ठल नामाचा आणि विठ्ठल भक्तीचा सुकाळ त्यांनी केला आणि आज आपण 700 वर्षानंतर त्यांची आठवण काढतो ती ह्याच्यासाठी की त्यांनी जो धडा घालून दिला वर्तनातून. मग नामदेव महाराजांनी कुत्र्याच्या मागे तुपाची वाटी घेऊन ते गेले की त्याच्यामध्ये सुद्धा देव आहे. म्हणजे भाकरी पळवणाऱ्या कुत्र्याला सुकी भाकरी खाऊ नको असं म्हणून सांगणं, किंवा नाथ महाराजांनी काशीची गंगोदकाची कावड रामेश्वरला नेताना वाटेत त्यांना पाण्याने तळमळणारं गाढव मिळणं आणि त्याने ती कावड त्याला पाजणं की रामेश्वर हा इथं तहानलेल्या प्राण्याच्या रूपात आहे. म्हणजे माणसामध्ये तो आहे, पण सगळीकडे जीवजंतूमध्ये पण तो आहे. आणि त्यामुळे ते जगत असताना तुम्ही अशा प्रकारे विचार करणं, हा मला असं वाटतं की संतांच्या जीवनातून येणारा हे आहे, तो आपण आपल्या नेहमीच्या जीवनामध्ये आपण आणू शकतो. पण सर, याचबरोबर संतांनी आपल्याला भागवत धर्म देखील शिकवलाय. मग हा जो भागवत धर्म आहे तो आपण नेहमीच्या व्यवहारात कसा आणू शकतो. आता तुम्ही काही बाजू समजून सांगितल्यात, तुम्ही अगदी दैनंदिन जीवनात त्याचा कसा वापर करावा हे सुद्धा सांगितलंय, पण भागवत धर्म व्यवहारात खरंच आणू शकतो का. नक्कीच. भागवत धर्म हा व्यावहारिकच धर्म आहे, कारण तिथे त्याच्यामध्ये सोवळं नाही, त्याच्यामध्ये कर्मकांड नाही. तुम्ही नामस्मरण करायचं आहे आणि तुम्ही करुणामय व्हायचं आहे. म्हणजे वारीमध्ये किंवा वारकऱ्यांच्या मध्ये माळ घेणं ही एक हे असते. माळ घेणं म्हणजे व्रत घेणं, आणि त्या व्रतामध्ये म्हणजे जर तुम्ही अनेक खेडेगावामध्ये आजही जाऊन विचारलं की माळकरी माणसाविषयी लोकांच्या मनात एक पूज्यभाव असतो. कारण माळकरी माणूस म्हणजे तो दारू पिणार नाही, तो मांसाहार करणार नाही, तो खोटं बोलणार नाही, तो कोणाला लुबाडायला जाणार नाही, कोणाला शेंडी लावायला जाणार नाही. म्हणजे पूर्ण वर्तन परिवर्तन त्या माणसाचं होतं, अशी एक हे असलेली श्रद्धा असलेली. त्यामुळे मला असं वाटतं की आशेचा किरण म्हणून आज सगळीकडे जिथं ढोंगीपणा आहे, दांभिकता आहे, बाहेरची, म्हणजे आपला सगळा धर्म हा ड्रेपरीमध्ये गुंतलेला आहे. म्हणजे आपण कसे कपडे घालतो आणि कशा प्रकारे आपल्याला स्वतःला सादर करतो ह्याच्यावरती हे झालेलं आहे. तिथं भागवत धर्म जो आहे तो तुम्हाला आतून बदलायला सांगतो. इंटरनल लिबरेशन मी असं म्हणेन की आपण ज्या सगळ्या सामाजिक रूढी परंपरा ज्या विषमतेशी संबंधित आहे आणि त्याच्यापासून आपण मुक्त होण्याची, कारण आपण संघर्ष करतो, काही करतो, हे एक्सटर्नल लिबरेशन आहे, बाह्य ह्यांना बदलण्याचं.
पण वासना माझ्याच मनात असतात ना. माझ्या वासना, माझ्या इच्छा आकांक्षा ह्याच्यापासून मला मुक्ती मिळायला पाहिजे, तर मला माझ्यावरती काम करायला पाहिजे ना. आणि माझ्यावरती काम करणं म्हणजे संतांच्या जीवनामध्ये तुम्ही बघितलं तर संतांनी काम केलं आहे स्वतःवरती. म्हणजे तुकाराम महाराज भामनाथाच्या डोंगरावरती जाऊन 2 आठवडे थांबले होते. त्यांनी चिंतन तिथं मनन केलं आणि त्याच्यातून झालेला बदल जो दिसतो, कारण ह्याच्यानंतर झालेला आपल्याला बदल पण दिसतं. म्हणजे नामस्मरणाचा मार्ग आहे, आत्मचिंतनाचा मार्ग आहे, स्वतःला वासनांपासून मुक्त करण्याचा मार्ग आहे. आणि हे केल्यानंतर माणसामध्ये बदल होताना आपल्याला दिसतो. म्हणजे तुकाराम महाराज तिथून आल्यानंतर हार्डली 20 वर्षाचे होते. त्याने काय केलं? त्याने आल्यानंतर पहिल्यांदा केलं की आपल्या वाट्याची कर्जखतं इंद्रायणीत बुडवली. म्हणजे सावकारी करण्याचा, सावकारी हे म्हणजे दुसऱ्याचं शोषण करणं. म्हणजे तिजोरीत ठेवलेला पैसा अंडी घालत नाही ना. मग लोकांना दिलेल्या पैशावरती व्याज घेण्याचा आम्हाला काय अधिकार आहे? इथपर्यंत पोहोचणं जे आहे, मला असं वाटतं की हे जर सगळ्यांनी आणलं तर हे जग चांगलं बनून जायला काही हे वेळ लागणार नाही. म्हणजे जे म्हणतात ना, सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया, ही प्रार्थना जर प्रत्यक्षात आणायची असेल तर प्रत्येकाने, मला असं वाटतं की विठ्ठलाचं भक्त व्हावं. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ हे मनामध्ये रुजवावं. नरसिंह मेहता म्हणतात, ते काही वारकरी हे नव्हते, पण वैष्णव जन तो तेणे कहिये जो पीड पिराई जाणते, दुसऱ्याची वेदना जाणतो तो वैष्णव, ही व्याख्या संत नरसिंह मेहतांनी केली आणि तीच महाराष्ट्रातल्या ही सगळ्या संतांनी केली. मला असं वाटतं की याच्याकडे आपल्याला बदलायचं आहे. म्हणून म्हणजे ही गोष्ट आपण जी चर्चा करतो आहे, ही चर्चा करतोय ही फक्त माहितीची देवाणघेवाण नाही आहे. हे करत असताना कुठेतरी माझ्याही मनात काम होत आहे. म्हणजे माझ्यामध्ये मला पण बदलायचं आहे. भले इंच का असेना, बारीक का असेना, पण मला बदलायचं आहे. त्यामुळे इन्फॉर्मेशन साठवण्यासाठी नाही, मला बदलण्यासाठी, आतून बदलण्यासाठी हा जर आपण प्रयत्न केला आणि आपण करत राहिलो प्रत्येकाने आणि तो जाणीवपूर्वक केला तर आपण नक्की बदलू असं मला वाटतं आणि हा समाज खूप सुंदर होईल असं मला वाटतं. फार मोठा संदेश तुम्ही या निमित्तानं सर दिलात आणि अगदी बारीक पैलू आम्हाला अगदी व्यवस्थित समजून सांगितले. वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आणि आता आपण इथंच थांबतोय. तर आपल्यासोबत होते या सगळ्याबाबत संवाद साधण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आषाढी एकादशी निमित्त डॉक्टर रुपेश पाटकर सर. जो भागवत धर्म आहे तो आचरणात कसा आणावा आणि तो आणल्यानंतर आपल्यामध्ये जे आमूलाग्र बदल घडतील, समाजामधील जे आमूलाग्र बदल घडतील, त्याविषयी आपल्याला त्यांनी माहिती दिली आहे. या नोटचं आता आपण या संवादामध्ये इथंच थांबूया आणि तुम्ही पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.